माझे रात्री भाजी असं होईल ना काही. ए पोरी, ए अगो ए पोरी, जरा थांब, जरा थांब बाई. बाई हो कोण घ्या आई नवीन इसम दिसता नादालच्या आमच्या गावात असं शंभर पळवणे खूपच कठीण. ए मामा ती माझा पण हो ही कोणत्या भाषामध्ये बोलते मला कळतच नाही बघा. असू दे असू दे, मी याला ह्या गावचा पत्ता विचारतो. हो बाई, हो इकडे महारुद्र कुठे राहते? इथे महाराज कुठे राहते सारखं पत्ता सांगता आपल्याला. मामा ते मशनात राहते. अयो यो यो शेरवांडी यो ए बारी बारी, हे माझे दोस्त होते. मला भेटायला ये म्हणून सांगितलेले आणि आपण जाऊन मशानात असते. भारी वाईट करते. अरे रडत तू रडणार का? हो अकस्मात रडू लागला का? आम्हाला का चौडी काही जेवढी माझी काही. बाबा काय सांगते म्हणा तसे म्हणजे मशनात म्हणून एक गाव असतात त्या गावात ते मी राहता. मशनात साला तुमच्या गावामध्ये असलं पण नाव असते. तुझ्या वय म्हणा तुम्ही काय होते. तुमचं नाव काय आहे ते सांगा मला पण. आमचं नाव मंगला असते. हाय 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 हे कुठं नाही पहिला मुद्दाच पडत काय मस्त नाव आहे बघा तुमचं. मला तुमचा आवडला. तुमचा आवडला. काय आवडलं नाव माझे नाव ऐकून लाल गळीत मुळे काय लाईन मला किती का करू पण धक्का सोडून मजे पडे घट्टा मागे नाव ऐकून तू पिशार पडलं म्हणून झालो मी. तू तर मराठीमध्ये बोललेस तिथं मी तुला सांगायला कळलं असते. बाळ पुढे कन्नड शाळेत वयवाट मराठीतलं कळलं मका कोणी उलेला कळटा हो नाही म्हणता पण उले तर गळ्याकडे ठेके राहता उलो नाही. असू दे मला चला. मामा घ्या तुम्ही सकाळ किती गिळतात हो विचारून बेदार घेऊन गेला कथा तुमपेक्षा तुमचे पोट बघ भारी आवडते. तुम्ही जर पळवत नाही रड घेऊन मान घ्यायची दिसता पण तुम्ही. तुमच्या तोंडाने ही स्तुती ऐकून मला एकदम भरून आलं बघा. मन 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 काय करते नाही तू भर नेलं म्हणते खूप बघता रे बाहेर होता घेऊन. हे बरोबर तुम्ही मला फार आवडते. हो तू फार आवडता का बाकी पेढा बी फार आवडतात. तुम्ही आवडते बघा. म्हटल्या त्या टापातून रोग असं म्हणून जरा बाहेर वाला असते का मात्र नसेल बरं दिसता. हे पण शेडची गाली मागे मी जेवणासाठी जाय आशिलो मागे दुःख बी सगळं सहन करून घेते हमदर्द जाय आशिलो. मागे जेवण काढे खूप ठाव असो. तुम्ही रडू नको. तुम्ही रडलेच तर मला पण रड येणार. हा 3 महिन्यात येतो बघत असताना 3 महिन्यात बघत असताना आई माग सोडून गेले. त्याच्यानंतर कोंड्या सावतो पातळा सावतो पिऊन घेऊन हनाची ओढ झाले. कोणाचे प्रेम करेल म्हणत आवड खाईल सोडून मग मग तिरस्कार करत. फर्स्ट टाइम एकदा हमजाचे उलेल म्हणल्या तुम्ही पळेल तुम्ही रडू नको गो, रडू नको. तुम्ही डोळ्याने मला डोळे पुसते पडे माका म्हणजे बापाने डोळे पुसलं चालेल. माझी पण चांगली खूप मोठी आहे. शेठजी तुमच्या मनात नाही तुमचे प्रेम सगळ्यात एकदम पुढे बुडणं राहायचं बुडणं बघू कळलं तरी
मला हात दिला तर बस असं नाही तो तुम्ही असते तेव्हा एकदम मस्त दिसते खरे मस्त दिसते मस्त ना मस्त दिसते गप्पा मस्त दिसणार एक भाजी तुम्ही गप्पा मिठी म्हणून घ्या अशी वाटते बाकी सगळे प्रेम करायचं पुन्हा काकड़ा घ्यावे काकड़ा ओके भाई काकणकार दिसता काकणकार काकड़ा घ्यावे काकड़ा काकड़ा चाहिए गे हाताचे काकण शेरेला हमारा अच्छी काकड़ा है चाहिए गे काकड़ा काकणकार कोण बोलवत तिकडे तो काकणकार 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 म्हणजे कोण हो असते हो हो काकणकार म्हणजे असते होय म्हणजे बांगडेवाला
बांगडे वाली रे मंगळवाला बांगडे वाली बांगडे वाल कसं बांगडे वाली. तो गुड्या टिकून पॅक पॅक भरायला देतो तो बांगडे वाला हो काकण का आणि असू दे ते सोड. मी महारुद्राला जाऊन भेटून येतो यो. आणि उद्या तुला भेटणार. जाय अरे हे तुम्ही तुमचं चिल्लर 100 रुपये म्हणता रे उद्या द्या पळ्या तुमगे लावून काकड बनून घेता येणार दुसऱ्या एका घेऊन पट्ट होता तिथे ना हा पोट आड येता जाऊ पुरा माका तू हा ठेवून घे जाय जाय ठेवून घ्या मला ऐकायला ठेवून मी घे आता येते हा. आणि उद्या तुला भेटते. हा? बाय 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 तबा होता आपले दोन दिवस अरे हो गेलो काकड कधी काही ये पुढे एका पायाकडे तकलीफ पडे एक डझन पुन्हा लाल चुड़िया लाल हरी हरी चुड़िया हरी हरी बाबा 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 क्या रंग है रे बाबा क्या रूप है रे बाबा क्या गाल है रे बाबा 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 क्या गाल है देखो आंटी आंटी म्हणा काय बडाचे कोणती पडतात तू गेल्या छोकरी आंटी कांटे तो कांटे येतो ना आंटी करू नका छोकरी बोला ना छोकरी कोण छोकरी रे छोकरी हो क्या जरा ठेर हे घे नको सका बया मग छोकरी तुमचं गपराव ना छोकरी ते छोकरी हे लपून घे हा तो मुला पण नका घेऊ छोकरी कुठं कोण सांगितले मालूम पड़ता है जी देखो लड़की मुस्कट पडताना लडकी म्हणाली आता मुलं छोकरी आणि आता मुलं लडकी पण बाप नाही तू म्हणून पटपट एक नाव करून का खबर काकण करा काकण हडला मला तुझे तिथे काम आज म्हणून इथलं कर आणि ह्याच्या वस्तू करतात ना तू चल बागे तोडा लागला का देखो प्याली जरा इधर आगे मैं हूँ व्यापारी गुस्सा ना करना और चाहिए तो लेना नहीं तो छोड़ देना बात खत्म जा जरा ले लो ना का जरा छोड़ दो आकळी किती बरोबर नवलेलो कशी दिली काकण ये हरी हरी है ना ये 18 रुपये डजन और ये लाल लाल है ना टिक्के टिक्के है ना ये 100 रुपये टिपके टिपके है हाँ। सौ मला फरक झाला बळे ये मग जमत जोडून दे ना कशी करणं अच्छा अच्छा कैसा लोगी बोलो किती बोल म्हणून कळचेत ना मग किती बोलचा म्हणून घेऊन क्यों जी लेती नहीं क्या बात है बोलना बोलो बोलो बाग म्हणला किती खबर असा माझ्याकडे तुम्ही ते पैसे ना तुझं एकटं चोरी कंपनी ना असो गडा तयार मावशीकडे घेतले बंद घेतले दाखवा मग दोन मेरे हिंदुस्तान मार कहते थे तुमको पैसा कुछ नहीं पूछा तुम एक बार मेरे को मुस्कुरा के दिखाओ हम अपने जान से तेरे को देता है जान घेतली तर ती जीव मका दे ले लो हा पैसे ना हा पैसे जरा, आले जरा, जरा, और देते रुक रुक ये ले लो लाल कलर की बार पडेल म्हणशा डोळ्यात बापीची घेता होता अच्छा अच्छा आता तू बायला आता साप खूप बापी पडेल आता ती तांबडी घेतली मग ती हिरवी भर दिसू लागेल ते पाहिजे पैसे लागले तरी घेत असेल हा देखो जी हा पैसे का फिकर मत करो मैं हूं ना इतना बड़ा आदमी अरे बाप रे बड़ा आदमी एकदम बड़ा आदमी जितना मांगता है उतना ले लो
तो तुम थोड़ा प्यार से बोलो हाँ। तुम मेरा दिल खुश करो, मैं तेरा दिल खुश करता हूँ। वट्टार हो धंद्याची वाट लावून घेतो म्हणून झालं. वो लड़के, वो तेरा नाम क्या है जी? मेरा नाम है राधा. क्या नाम है रे जी? हमको अच्छी पसंद आई नाम। मेरा नाम है ना करीम. काय पण करिमा मात मरे मागे लायफात फोड मनाचो फोड हृदयाचो फर्स्ट टाइम मिळेल म्हणल्या पण तूच हा. दादाजी, वो मेरे को देखकर तुमको कैसा लगा? तेरे को मुझे देखी मुझे कैसा लगा तो कोळेला शीतळ मिळते तशी तो मी बहुत बहुत अच्छा लगा. हाँ तो कपड़े दिसतात दिसून आलं नाही मी तुझ्याबरोबर लग्न करायचे शे. सच्ची? हाँ लग्न म्हणजे शादी. हाँ शादी? शादी करूंगी? हाँ. पक्का? पक्का. शुअर? शिवाय मी शेले शिवाय पट्टान तुका धंदो वाटेला गेट मना असं झाले नी बरे तर हे पाय आता ओच्या बरे आणि थोडं आईस्क्रीम खाया. हाँ, चल चल. कसं जाईल बडेची काय बड़े के नको, चोको चोको बार. चोको बना याला लाव आरती चोको बना करू. चोको जी. कसं काय जाएंगे जाएंगे.